1025 लोकसंख्या असलेल्या पातूर तालुक्यातील पांढुर्णा गावची काही वेगळीच कहाणी। स्वातंत्र्य मिळून तब्बल 74 वर्षांचा प्रदीर्घ कालावधी होऊन सुद्धा या गावात जायला रस्ता नव्हता। आदिवासी भागाच्या विकासाला प्रथम प्राधान्य देण्याच्या अजेंड्यानुसार अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे गृह राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या सहाय्याने पिंपळडोळी ते पांढुर्णा या 4-5 किलोमीटर अंतराच्या रस्ता जोडणी कामाला सुरुवात केली। रस्त्याचे काम पूर्ण झाल्यावर या गावातून पहिल्यांदाच एसटी धावली। गावात प्रथमच आलेल्या या एसटीने स्वतः पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी प्रवास केला। त्यांनी पहिलं तिकीट काढून या एसटीचे पाटील साहेब पहिले प्रवासी म्हणून प्रवास केला। यावेळी बाळापूर विधानसभेचे आमदार बळीराम सिरस्कार, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, माजी आमदार वसंतराव खोटरे तसेच प्रभारी जिल्हाधिकारी नरेंद्र लोणकर, एसटी महामंडळाचे विभाग नियंत्रक चेतना खिरवाडकर, कार्यकारी अभियंता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना इंगळे प्रवीण देशपांडे आदी गावकरी मंडळी उपस्थित होती। ब्युरो रिपोर्ट अकोला एक्सप्रेस न्यूज पातूर। पर्यंत ह्या कामाला एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी स्थानिक प्राधिकारी संस्था म्हणजे जिल्हा परिषदेच्या मार्फत खर्च करता येत नव्हता, त्याला काही मर्यादा होत्या। पण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या CMJSY म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या मधून जे गेली 3-4 वर्षापासनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आम्हाला मिळतोय, त्याच्यामधून असे जे रिमोट खेडे आहेत ज्यांना आपण मुख्यपासून जिल्ह्याला जोडण्याच्यासाठी कधी बस जाऊ शकत नव्हती अशा जागेवर सुद्धा बसेने दळणवळण आता सुरू झालेलं आहे। ही बस आतापर्यंत अकोल्याच्या आगारातून पिंपळडोलीपर्यंत यायची आणि पिंपळडोलीलाच थांबून हल्टिंग करून वापस जायची। पण आज अतिशय समाधान आहे आणि आनंदसुद्धा आहे की आज आम्ही ज्या बसमधून प्रवास करतोय, कदाचित या देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर पहिल्यांदा पिंपळडोलीपासून आज आम्ही पांढुर्ण्याला जाऊन प्रवास करतोय। ऐश्वर्या विनोदराव देवकोते, मी राहणार पांढुर्णा इथली आहे। आमच्या गावामध्ये अगोदर मुलींना शाळेत जाण्याकरिता कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नव्हती, पण आता सरकारने सुविधा उपलब्ध करून दिली बसची, त्यामुळे आमच्या गावातल्या मुलींना चांगल्याच प्रकारे शाळेत जायची सुविधा उपलब्ध झाली। त्याकरिता मी रणजित पटेल यांचे धन्यवाद म्हणते। सर नमस्कार, आता मी ज्या गावात म्हणजे 65 वर्षाचा वय झालेला आहे। आतापर्यंत आमच्या मुला बाळाच्यापर्यंत काही सुविधा नव्हती, पण आज आमच्या गावामध्ये एसटी चालू झालेली आहे, म्हणून मी तुमचे धन्यवाद मानतो।